Just imagine. विसावा उपरांत तुमचे स्वागत मित्रांनो. आलिना मॅडम येता. मॅम as we saw Kiran Kandolkar, Nilesh Kabral, Subhash Faldesai, they all were speaking vociferously against you on that forest issue in assembly. Do you feel your own government is trying to corner you and CM and Speaker Arlikar are behind this thing? Yes. We knew it. Thank you ma'am for your reaction. Okay. काय तू असेंब्लीत म्हणटा की चार्चिलान तियात्रिस्टांक पयशे दिल्या मिकी पाशिकन पासून दिल्या आसतले न्हू केन्ना तरी. ऑफ कोर्स. हे शुअर रे तू शुअर सांगतात हे काय तू पयलो काय मरे म्हाका एक पोर्तुगीज पासपोर्ट इश्यू सारको असो म्हणजे उगडास येवपाक लागता. ग्लॅन बाब तुमचे ते पोर्तुगीज पासपोर्ट प्रकरण खंय पावला? सॉरी. तोरडा खंय बीच पार्टीचं ग्रँड सेशन येवपाचें आहा खंय वयतलो बी तू? लेट द सेशन कम नो देन वी विल टेक अ कॉल ऑन दॅट. निलेश लोक म्हणटा की तांकां इलेक्ट्रिसिटी बिलां बेश्टीत हजारांची येतात. तुम्ही त्या कंझ्युमरांक त्या म्हणजे ते कंझ्युमरांच्या त्या बिलान नेसेसरी चेंजेस करून दितले? चेंजेस काय ना बिलान, इट विल बी द सेम बिल. अरे देवा. ॲक्च्युली तुका न्ही सॉरी हो क्वेश्चन ॲक्च्युली GELच्या चेअरमॅनाक विचारपाक जाय. सॉरी निलेश बाब, रॉंग क्वेश्चन टू रॉंग मॅन. नमस्कार. कितें खातात? हे काय ना हे चर्चिलाक भितर उडप, दिगंबरा आड स्ट्रॉंग केस तयार करप. बट अ गव्हर्नमेंट डिसिजन. म्हणजे सरकार हाज्या फाटल्यान आसा. अरे सरकार हाज्या फाटल्यान. शॉकिंग. आमकां सगळे अशी खबरूच नासली. जस्ट इमॅजिन. हे चड शॉकिंग. चड शॉकिंग हे मायकल लोबो मंत्री दिलीप परुळेकराचे अभिनंदन प्रस्तावाचेर उलयलो. ते चड शॉकिंग. Tourism department and the minister is, after 3 years, he has done good work. नहीं, ये सुनने से पहले मेरे कान क्यों नहीं फट गए? ये कैसे हो गया? अरे माइकल and दिलीप जर फ्रेंड झाले जरा जस्ट इमॅजिन हाचे कितें जातलें. But also tourism minister's immediate neighbor Michael Lobo has been praising our tourism minister. I think it's very heartening. I felt very nice. And that shows the innovative spirit of our tourism minister. I don't know what innovation he has done on Michael Lobo so that suddenly he has a good change of heart and now he is praising. And what innovation Parsekar did on you that you stopped criticizing government all of sudden? असं मेळत जाल्यार म्हाका सोडून काडटलो विष्णू. आमी मायकलाक विचारया खरेंच असो कसलो इनोव्हेशन जालो की तो दिलीप परुळेकराची स्तुती सुमना उधळपाक लागला रे गो. दिलीप बरो, परुळेकर बरो, आमच्या टुरिझम. मायकल तुम्ही जे अपील लेटर फोर्साक दिला तेजेर 11 जाणांची सायन आसा? या एवरीबडी हॅज सायन. मराठीक कोण सपोर्ट करता? ग्लेन तिकलो आणि निलेश काब्राल. कितें हे तुझे आणि दिलीप परुळेकराचे खंयच्यान आणि केन्नाच्यान पेटपाक लागली? No, it is. See, the whole thing is from. I'll tell you. From when? When Dilip Parulekar tried to bring Playboy Cafe in Sikeri somewhere in 2012. तेन्नाच्यान तुज्यान तेजे पेटपाक लागला. तुजे आणि परुळेकराचे पेटता ते सनवन आणि प्लेबॉय इश्यूचेर. अदरवायज बियॉन्ड दॅट देर इज नथिंग मरे. बियॉन्ड दॅट देर इज नथिंग. आता तू दिलीप परुळेकराचो बरो सामको फ्रेंड जाला घट. मागीर इतली 3 वर्सां असेंब्लीन प्रेस कॉन्फरन्सी घेवन कित्याक बोवाळ मारी ताच्या नांवान तर? सी समटायम्स वेन यू वॉन्ट युअर वर्क टू बी डन क्विकली वी हॅव टू यूज एवरी मीन्स. ओके अशें. हे टुरिझम डिपार्टमेंट प्लॅन्स टू ब्रिंग रोपवे, मरीना, सी प्लेन, प्लेबॉय कफेज. Tourism is going in the right direction. अशें सारकें आहा. आनी what about Swachh Bharat Abhiyan? This will never happen in Goa. And what about political spoofs? This is okay on the paper. Not on channels. कळ्ळें म्हाका आमकां. तू म्हणपाक सोदता की प्रुडंटान जस्ट इमॅजिन बंद करपाचो अशें मरे. कळ्ळें म्हाका कळटा सगळें. See. आनी कांयच सांगनाका मायकल. कळ्ळें तुगेलें आतां चेंज जालाय तूं सामको.
आणि काय उलोवं नाका, टायम वेस्ट जातलो टोटल बेश्टो आमचो. आतां ताका दिलीप पर्वळेकर सारको नवो फ्रेंड मेळना रे. आतां आमी कित्याक जाय ताका? आतां तेजे नवे नवे फ्रेंड ना रे, बरे बरे. आमी कितें रे, आमी कित्याक जाय आतां? जस्ट इमॅजिन. तो कदम चलते हैं तो लगता है आते हैं. विजय साक उखलता पळय ते पळोवन म्हाका एक गजाल प्रकर्शान जाणवली. ती म्हणजे हे आयचे तरणाटे आसा पळय, विजय न्ही बाकीचे तरणाटे म्हणटा हांव, हेंकां घरा कडेन आवयन सिलिंडर उखल म्हूण सांगीत जाल्यार हेंच्या भेणान येता. पण 50 किलोच्या चलयेक उखलतना कांय धाड भरना. आसूं तो विशय नाका. विशय असो की ज्या जाग्यार विजय सरदेसाय 1-2 साक उखलून जाम पडलो, थंय गोविंदा पळय 30-40 साक अशे उखलून ट्रकान उडयले आनी मागीर स्वप्नां पळयत घरा गेला. हे अमिताभ बच्चनाची तुमकां ती इंग्लीश याद आसा? इंग्लीश इज अ फनी लँग्वेज. हांव भाई बॅरन बिकम्स भैरो तो. अरे बाबूजी अमिताभ बच्चनाची इंग्लीश आयकून बुको चर्चिलाचो उगडास येयलो मरे. What is the person of the Parikar? How many times he is making U-turn? His name is not Parikar, U-turn Parikar. We got a minister team. That time he is the opposition leader. She was shouted in the house so much. The whole media flash. People also become a ulu. He put the poor fellow mine director inside. Not a single who done illegal mine fuel, nothing he done, nothing he recover. He came one day like this, by Kajina neck, saying, I asked him, Mare opposition leader, what happened, Parikar? You pass the Mandavi river, you are not getting smell because you are the people who bought this casino ship here and you made a mess on the Mandavi river. बॉलिवूड आणि पॉलिटिक्साचो खूप घनिष्ठ संबंध असा. नेता अभिनेता बन जाता है और अभिनेता नेता. आता आर्थुराक फोन मारया मातसो लास्ट कळ्ळें तुका, चल्लो घरा. अरे बाबा आर्थूर कितें तूं ते कित्याक RTI बी दिगंबराचे हाडपाक गेलो आनी कितें जायकान तुजें नांव कशें येता रे? कितें चल्लां भानगड? आनी पातोळ्यो आमकां कांय मेळोंक ना मरे खावपाक. गुरु साक्षात परिकरः, गुरु साक्षात म्हापशाचा आमदारः, गुरु साक्षात नरेंद्र मोदी नमो नमो आणि ललित मोदी लमो लमो. जय श्री मोहन भागवत. रसिक जन हो, सर्वप्रथम ललित मोदी कांड सांगतो. खांब्याशी टेकून बसलेल्यांनी कृपया मध्ये मध्ये झोपू नये. गेले IPL वाऱ्यावर सोडून ललित मोदी BCCI फोडून सुषमा आणि वसुंधरा माता मदत करती जाण्यासी लंडनासी. आह काय दृश्य होते म्हणून सांगू देवा. हे असे ललित मोदी देशाबाहेर जाण्यासाठी कळवळत होते. कुणी विजा देता का हो विजा, कुणी क्लिअरन्स देता का हो क्लिअरन्स. माझा पासपोर्ट नाही माझ्याकडे. तेव्हा माता सुषमा आणि माता वसुंधरा राजे आणि नरेंद्र भाईना घातले साकडे. फिट झाले सगळे आकडे. ओपोजिशन बडवत राहिले बाकडे आणि ललित मोदी गेले हा देश सोडून परदेशाला.
साक्षात जसं संत तुकारामाला पुष्पक विमान आले होते न्यायला, अरे अगदी कमळ रचित विमान घेऊन गेले ललित मोदींना लंडनासी. या ललित मोदी कांड ग्रंथातील पहिल्या अध्यायातील काही पाने NDTV आणि काँग्रेसकडे अजूनही आहे शाबूत बरं का. आता गोवा कांड अध्याय पहिला. झडपी नंतर नाही आम्हाला तोंड, मडगावात आहे एक रावण फोंड, आणि आमचे सतीश धोंड चालले कोकण ठाण्याला. झाले 8 महिने CM होऊन, विना पाण्याच्या तळ्यात पोहून, मातीशिवाय झाडे रोवून, जाम झाला जीव माझा आता. सत्यवचन आहे सुदीन ढवळीकरांचे, कर्म आहे सगळे पर्रीकरांचे, शेअर्स आणि बॉन्ड्स विकून संपले आता, पगार 6 महिन्यांनी होणार तयांचे. नरेंद्रभाई मोदी घरी आले तेव्हा म्हणाले, एक मागतो देणार का. आम्ही म्हटलं, देवा तुम्ही पहिल्यांदाच काहीतरी मागत आहात. नमो नमो म्हणाले, आम्हाला तुमचा पर्रीकर द्या. आम्ही म्हटलं, देवा आमच्या सगळ्या खात्यांचा मंत्रीत मागितलंस. काय करणार, शेवटी पर्रीकर नमोला द्यावाच लागला. पर्रीकर आता दिल्ली असतात. कर्जदारांचे नागोबा आम्हाला येऊन डसतात. नाही सहवत हा ट्रेजरीचा बोजा, सगळी फायली आता शनिवारी क्लिअर होत असतात. करी का अज्ञान बालक थर्ड फ्रंट, असेल जर काही डिस्ग्रंट, सॉल्व करू बसून अक्रॉस द टेबल, घेऊन ब्लॅक आणि रेड लेबल. 12 वर्षांची विजय रोहन आणि नरेश सावळ असेंब्लीत आणणार माझ्यावरती हावळ. स्पीकरांना सांगून केली गफलत लोटात, धन्य धन्य विष्णू सध्या आहे आमच्या गोटात. मंत्रीपद मिळणार नाही तयासी, जाऊ दे आयरिशाला कोर्टात. मोविन आला आमचा झाला, आता बाबूशाही लागेल गळाला. ODP ओपन केली ह्याच्यासाठी, एक भाऊ पणजी दुसरा राहतो ताळगावाला. पिढीयेत राहिले 3 महिने मायकल लोबोचे. पर्रीकर जेव्हा दिल्लीला निघाले तेव्हा वळून म्हणाले, युती धर्म गेला तेल लावत, शेजार धर्म जरूर पाळा. आम्हाला पहिल्या क्षणाला काही कळेना. आमचे गोंधळलेले चेहरे पाहून पर्रीकर माऊली म्हणाली, जर पेटवायची असेल पणजीत BJPची वात, जर पेटवायची असेल पणजीत BJPची वात, तर पणती देईल संघ पण तेल देईल बाबूश मोन्सेरात. अरे हे आणखी नाही. हेच ब्रह्मवाक्य समजून आम्ही ODPची दारं खुलं केली, तर हा मायकल लोबो असा आडवा येतोय. कसा येतोय, असा आडवा येतोय. हा या पुढील कीर्तन आम्ही पुन्हा भेटू तेव्हा सांगू. तोपर्यंत सुदीनने मारली गडकरीला पिन, नाही CCPत कोणी उचलायला डस्टबिन. एव्हरीबडी इन दिस वर्ल्ड इज सो मीन, forget everything and watch Just Imagine, only on Prudent Media on Sunday at 7:30 and 9:30 p.m. Just imagine.